वीज बिल जास्त येत असल्यामुळे ऐन उन्हाळ्यात मंत्र्यांची दालनं वगळता मंत्रालयात सगळीकडे पंखे बंद ठेवण्याचा आदेश काढण्यात आला होता। एबीपी माझानं या संदर्भातली बातमी प्रसारित केली आणि त्यानंतर सामान्य प्रशासन विभागानं हा आदेश मागे घेतलाय। पंखे बंद करा असल्यामुळे चतुर्थ श्रेणीतील कर्मचारी आणि विशेषतः मंत्रालयामध्ये राज्यातल्या कानाकोपऱ्यातून विविध भागातून विविध कामांसाठी आलेले नागरिक यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता। एबीपी माझानं ही बातमी दाखवली आणि त्यानंतर सामान्य प्रशासन विभागानं या निर्णयात बदल केलाय। अपडेट राजू सोनावणे आपल्याला देतात। राजू, काल मंत्रालयातली वस्तुस्थिती आपण दाखवली होती, आजची काय परिस्थिती आहे? कविता पाहता आपण मुंबईमध्ये कडाक्याचं ऊन आहे, गर्मी जी आहे ती वाढलेली आहे आणि मंत्रालयामध्ये जे काही विस्तारित इमारत आहे त्यामधल्या लॉबीमध्ये पंखे बंद ठेवण्याचे जे आदेश आहेत, तोंडी आदेश, ते सामान्य प्रशासन विभागाने दिलेले होते। हे आदेश देत असताना जे काही मंत्री कार्यालय आहे त्यांच्या बाहेरचे पंखे चालू होते, मात्र अधिकारी आणि इतर पूर्ण पॅसेजमधले जे पंखे आहेत ते बंद करण्याचे हे आदेश होते। कारण वीज बिल जे आहे ते जास्त येतं अशा प्रकारचं कारण सांगितलं गेलं होतं। त्यामुळे साहजिकच आहे की अधिकाऱ्यांच्या बाहेर जे काही चतुर्थ श्रेणीतले कर्मचारी बसतात आणि जे काही कानाकोपऱ्यातून आलेले लोक असतात आपली कामं घेऊन, त्यांना मोठ्या प्रमाणावर गर्मीचा आणि उष्णतेचा जो आहे तो सामना करावा लागत होता। ही बातमी जी आहे ती एबीपी माझाने दाखवल्यानंतर तात्काळ हा निर्णय जो आहे तो मागे घेण्यात आलेला आहे। त्यामुळे विस्तारित इमारतीमधील पहिल्या मजल्यापासून तर सातव्या मजल्यावरती सगळे पंखे जे आहे ते सुरू झालेले आपल्याला पाहायला मिळतोय। त्यामुळे कुठेतरी एबीपी माझाचा हा इम्पॅक्ट जो आहे तो होताना पाहायला मिळतोय आणि या सगळ्या कर्मचाऱ्यांचे आहे ते एबीपी माझाचे आभार सुद्धा मानलेले पाहायला मिळत आहेत। धन्यवाद या माहितीबद्दल राजू। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।